नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर नीता गायकवाड MPSC आणि UPSC कट्टा या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत की स्पर्धा परीक्षांशी रिलेटेड जो एक महत्त्वाचा टॉपिक आहे, हिस्ट्रीमध्ये मिडायवल हिस्ट्री म्हणजेच मध्ययुगीन भारताचा इतिहास. यामध्ये काही महत्त्वाचे टॉपिक आहेत ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून जातो. तर त्या टॉपिकशी रिलेटेड काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरांची सिरीज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सो लेक्चर जर आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. आणि या अगोदरचे लेक्चर सुद्धा तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. याचप्रमाणे इंग्लिश मास्टर या लिंकची सुद्धा, या चॅनलची सुद्धा लिंक आहे. आणि त्या चॅनलवर इंग्रजी रिलेटेड म्हणजे इंग्लिश ग्रामर रिलेटेड, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन रिलेटेड ऑल इम्पॉर्टंट लेक्चर्स मी तिथे अपलोड केले आहे. सो मस्ट वॉच, डू लाईक शेअर सबस्क्राईब आवर चॅनल. लेट्स स्टार्ट फॉर टुडेज लेक्चर. द फर्स्ट क्वेश्चन इज, कोण हा भारतातील मोगल घराण्याचा संस्थापक होय? सो आपण आन्सर्स हायलाइट करूयात तुमच्यासाठी. तर इथे करेक्ट आन्सर आहे बाबर हा भारतातील मोगल घराण्याचा संस्थापक होय. बाबरने हिंदुस्थानावर एकूण 5 स्वाऱ्या केल्या होत्या. बाबरने भारतावर स्वाऱ्या केल्या त्यावेळी तो कोणत्या राज्याचा राजा होता? तर काबूलचा राजा होता. बाबर व मेवाडचा राजा संग्रामसिंह उर्फ राणासंग यांच्यात झालेल्या युद्धात राणासंग बाबरकडून पराभूत झाला आणि हे युद्ध खानवाची लढाई म्हणून प्रसिद्ध आहे. इसवी सन 1529च्या घागराच्या लढाईत बाबराने अफगाण नेता मोहम्मद लोदीस पराभूत केले होते. बाबरचा मृत्यू हा इसवी सन कोणत्या वर्षी झाला? तर बाबरचा मृत्यू हा इसवी सन 1530 या वर्षी झाला. त्यानंतर बाबरच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा हुमायून हा त्याच्या गादीवर आला. हुमायूनला 3 भाऊ होते, पण त्या तिघांनीही त्याच्या मार्गात अडचणी निर्माण करण्याचाच प्रयत्न केला आणि खालीलपैकी कोणाचा हुमायूनच्या या 3 भावांमध्ये समावेश होत नव्हता. सो फ्रेंड्स, हुमायूनच्या 3 भावांची नावं आहेत कामरान, अस्करी आणि खुर्रम. हिंदाल हे हुमायूनच्या भावाचे नाव नाहीये. पुढचा प्रश्न आहे, हुमायूनला सूरवंशातील कोणत्या योद्ध्याकडून पराभूत व्हावे लागल्यामुळे दिल्लीची सत्ता गमावण्याची पाळी आली? करेक्ट आन्सर आहे शेरशाह सुरी. इसवी सन 1539 मध्ये हुमायून व शेरशाह यांच्यात झालेल्या कोणत्या लढाईत हुमायून शेरशाहकडून पराभूत झाला? हुमायून हा शेरशाहकडून पराभूत झाला तो चौशाच्या लढाईमध्ये. हुमायून व शेरशाह यांच्यात बिलग्रामची किंवा कनौजची लढाई इसवी सनच्या कोणत्या वर्षी झाली आणि त्याच्यामध्ये हुमायून हा पराभूत झाला होता? तर 1540 मध्ये. दिल्लीचा सूरवंशीय राजा शेरशाह याचे अगोदरचे नाव काय होते? तर फरीद हे त्यांचे नाव आहे अगोदरचे. शेरशाह सुरी हा कोणत्या काळात दिल्लीच्या गादीवर होता? इसवी सन 1540 ते 45. नेक्स्ट पाहूया, शेरशाहने आपल्या राज्यकारभारात अनेक खाती निर्माण केली होती. परराष्ट्र खात्याकडे इतर राज्यांची राजनैतिक संबंध ठेवणे, परकीय राजदूतांचे स्वागत करणे, आपले राजदूत हे बाहेरच्या राज्यात पाठवणे इत्यादी कामे सोपवली जात. आणि या खात्याला काय नाव होते? तर या खात्याला नाव होते दिवाने रसालत. शेरशाहच्या राज्यकारभाराच्या संदर्भात कोणते विधान सत्य नाही? इनकरेक्ट सेंटेन्स, चुकीचं विधान आपल्याला शोधायचं आहे. सो फर्स्ट पाहूया, शेरशाहने आपल्या राज्यातील जमिनीची मोजणी करून महसूल पद्धतीत सुधारणा घडवून आणली. हे करेक्ट आहे. शेरशाहने आपल्या राज्यात रस्ते बांधणे, विहिरी खोदणे, धर्मशाळा बांधणे, झाडे लावणे यांसारखी लोकोपयोगी कामे बरीच केली. हे सुद्धा बरोबर उत्तर आहे. त्यानंतर ड पाहूया, शेरशाहचे धार्मिक धोरण उदारतेचे होते आणि त्याच्या सैन्यात व प्रशासनात अनेक हिंदू उच्च पदांवर नेमले गेले होते. हे पण बरोबर आहे. शेरशाहने अंतर्गत पत्रव्यवहारासाठी निर्माण केलेल्या खात्याला दिवाने वजारत असे नाव दिले. तर हे इनकरेक्ट सेंटेन्स आहे आपलं. नेक्स्ट पाहूया, शेरशाहकडून पराभूत झाल्यामुळे हुमायूनला दिल्लीची गादी सोडावी लागली, पण इसवी सनच्या कोणत्या वर्षी त्याने ती परत मिळवली? हुमायूनने आपली गादी कोणत्या वर्षात परत मिळवली? तर इसवी सन 1555 मध्ये. रुपया आणि पैसा ही नाणी कोणत्याही स्वरूपात भारतीय चलनात असेपर्यंत शेरशाहचे विस्मरण होणे शक्य नाही. हे विधान खालीलपैकी कोणी केलेले आहे? तर हे विधान केले आहे कालिका रंजन कानुंगो यांनी. एका सामान्य जहागीरदाराच्या मुलापासून शेरशाहने सम्राटपदापर्यंत मजल मारली होती आणि त्याने मोगलांना भारताबाहेर हाकलून लावताना त्यांची प्रतिष्ठाही धुळीला मिळवली. हे विधान कोणाचे आहे? तर हे विधान केले आहे डॉक्टर ईश्वरी प्रसाद यांनी. नेक्स्ट पाहूयात, शेरशाहची कारकीर्द छोटी असली तरी तिचे महत्त्व अकबराच्या अर्धशतकाच्या कारकिर्दी एवढेच महान व दूरगामी होते. हे विधान केले आहे कालिका रंजन कानुंगो यांनी. हुमायूनच्या मृत्यूनंतर अकबर गादीवर आला तेव्हा त्याचे वय अवघे 14 वर्ष इतके होते. पानिपतच्या दुसऱ्या लढाईतील विजयाने अकबराने दिल्लीच्या सत्तेवरील आपली पकड घट्ट केली होती. ही लढाई कोणत्या वर्षात झाली हे आपल्याला माहित असायला हवं की पानिपतची दुसरी लढाई ही 1556 मध्ये झाली. शेरशाहच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा जलाल खान गादीवर आला आणि त्याने गादीवर येताच कोणते नाव धारण केले? जलाल खानने गादीवर येताच जे नाव धारण केले ते आहे इस्लाम शहा.
अकबर सत्तेवर आला तेव्हा अल्पवयीन होता, त्यामुळे अकबराच्या वतीने राज्यकारभार चालविण्याची जबाबदारी तसेच त्याच्या पालकत्वाची जबाबदारी ही कोणी सांभाळली? त्याच्या पालकत्वाची जी जबाबदारी आहे ती सांभाळली बैराम खान यांनी. मेवाडचा राजा कोण? याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा राणा प्रताप हा गादीवर आला. तर उदयसिंह यांच्या मृत्यूनंतर राणा प्रताप गादीवर आला. नेक्स्ट, अकबराने मेवाडची राजधानी चित्तोड जिंकून घेतल्यानंतर 1568 मध्ये मेवाडचा राजा उदयसिंह याने शरणागती न पत्करता अरवली पहाडातील कोणती राजधानी बनवून संघर्ष चालू ठेवला? तर याचं करेक्ट आन्सर आहे आपलं उदयपूर. अकबर व राणा प्रताप यांच्या सैन्यात 1576 मध्ये भयंकर युद्ध झाले. त्यामध्ये मोगलांना विजय मिळाला असला तरी राणा प्रताप यांनी आपल्या अतुलनीय पराक्रमाने या लढाईला राजपुतांच्या इतिहासात अजरामर करून ठेवले आहे. ह्या लढाईलाच कोणत्या नावाने ओळखले जाते? तर यालाच हळदी घाटाची लढाई असे म्हटले जाते. अकबराच्या अखेरच्या काळात त्याचा मुलगा कोण याने अकबराविरुद्ध बंड करण्याचा प्रयत्न केला, पण अकबराने त्याचे बंड मोडून काढले. तर अकबराच्या मुलाचं नाव होतं सलीम. त्याने त्याच्या विरुद्ध बंड पुकारला होता. इसवी सन 1562 मध्ये अंबरचा राजपूत राजा कोण याने अकबराचे आपल्या राजधानीत स्वागत केले आणि आपल्या मुलीचा अकबराशी विवाह लावून दिला? याचं करेक्ट आन्सर आहे बिहारी मल. अकबराच्या धार्मिक धोरणाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? स्वतः एक महत्वपूर्ण प्रश्न आहे, तुम्ही व्यवस्थित ऐका. त्याने सर्व धर्मातील चांगली तत्वे एकत्र करून दीन ए इलाही या नव्या धर्माची स्थापना केली, हे करेक्ट आहे. त्याने आपले साम्राज्य बळकट करण्यासाठी हिंदूंचे सहकार्य मिळवण्याचा प्रयत्न केला, बरोबर. त्याने हिंदूंशी विशेषतः राजपुतांशी विवाह संबंध जोडले, हे चुकीचा हे पण बरोबर आहे. आणि त्याने हिंदूंवर जिजिया कर लादला. सो इनकरेक्ट सेंटेन्स जे आहे, चुकीचं विधान ते आहे त्याने हिंदूंवर जिजिया कर लादला, हे इनकरेक्ट सेंटेन्स आहे. ओके, नेक्स्ट पाहूयात. अकबराचा दीन ए इलाही हा जो धर्म आहे, म्हणजेच अकबराचा दीन ए इलाही हा धर्म म्हणजे त्याच्या शहाणपणाचे नव्हे तर मूर्खपणाचे प्रतीक होते. हे विधान कोणी केले आहे? हे विधान केले आहे डॉक्टर V.A. स्मिथ यांनी. अकबर हा उत्कृष्ट प्रशासक होता. त्यांनी राज्यकारभाराच्या सोयीसाठी केंद्रीय प्रशासनाचे वेगवेगळे विभाग पाडले. त्याच्या प्रशासनात सम्राटाच्या खालोखाल प्रधानमंत्र्यांचे स्थान होते आणि या प्रधानमंत्र्याला काय म्हटले जात? तर या प्रधानमंत्र्याला वकील असे म्हटले जात. अकबराच्या केंद्रीय प्रशासनात सैन्य विभागाचे म्हणजे लष्करी व्यवहाराचे प्रशासन पाहण्यासाठी नेमलेल्या मंत्र्याला काय म्हटले जात? तर त्याला मीरबक्षी असे संबोधले जात. अकबराच्या कारकिर्दीत प्रांताच्या राजधानीत व मोठ्या नगरात शांतता आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठी तसेच नगराच्या आरोग्यविषयक कामावर देखरेख ठेवण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्याला काय म्हटले जात? त्याला कोतवाल असे म्हटले जात. आणि अकबराच्या मृत्यूसमयी त्याच्या साम्राज्यातील प्रांतांची एकूण संख्या किती होती? एकूण संख्या होती 15. नेक्स्ट आहे अकबराचा दिवाण कोण याने महसूल पद्धतीत महत्वपूर्ण सुधारणा घडवून आणल्या आणि त्याच्या नव्या पद्धतीला जप्ती पद्धत किंवा आईने दहसाल पद्धत असे म्हटले जाते? सो उत्तर आहे राजा तोडरमल, हे करेक्ट आन्सर आहे. अकबराच्या राज्यात जमीन महसूल निश्चित करण्यासाठी जमिनीची वर्गवारी करण्यात आली होती. त्यानुसार नेहमी लागवडीखाली असलेल्या म्हणजे कधीही पडीक न राहिलेल्या जमिनीला काय म्हटले जाईल? तर त्याला पोलाज असे म्हटले जाईल. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की अकबराचा मृत्यू इसवी सन कोणत्या वर्षी झाला? तर अकबराचा मृत्यू इसवी सनाच्या 1605 या वर्षी झाला. जहांगीर इसवी सन 1605 मध्ये गादीवर आला आणि त्याचे अगोदरचे नाव काय होते? जहांगीरचे नाव होते सलीम. तो 1605 मध्ये गादीवर आला. जहांगीरने इसवी सन 1605 मध्ये शिखांचे जे 5वे गुरु आहेत त्यांचा आपला मुलगा खुसरोच्या बंडखोरीला सहाय्य केल्याच्या कारणावरून ठार केले. तर त्या गुरूंचं नाव होतं गुरु अर्जुन सिंग. अहमदनगरच्या निजामशाहीचा प्रधानमंत्री असलेल्या मलिक अंबरने इसवी सन 1624 मध्ये कोणत्या लढाईत मोगल सेनेची जबरहानी केली होती? तर त्या लढाईचं नाव होतं भातवडीची लढाई. जहांगीरच्या कारकिर्दीत मेवाडच्या राजपूत सत्तेने अखेरीस मोगलांपुढे शरणागती पत्करली आणि यावेळी मेवाडच्या गादीवर कोणता राजा होता? तर त्या राजाचं नाव होतं राजा अमरसिंग. नेक्स्ट पाहूया. जहांगीरचा नूरजहानशी विवाह झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे खऱ्या अर्थाने नूरजहानच्याच हाती गेली आणि हा विवाह झाला इसवी सन 1611 मध्ये. नूरजहानचा भाऊ कोण? याची मुलगी अर्जुमंद बानो हिचा विवाह राजपुत्र खुर्रमशी झाला होता. तर त्याचं नाव होतं आसफ खान. जहांगीरचा
जो एक सरदार आहे ज्याने इसवी सन 1626 मध्ये जहांगीर विरुद्ध बंड पुकारण्याचा प्रयत्न केला, त्याचं नाव होतं महाबत खान. जहांगीरच्या काळात वायव्येकडील एक प्रमुख ठिकाण कंदाहार मोगलांना गमवावे लागले. ते कोणत्या वर्षी गमवावे लागले? तर ते गमवावे लागले इसवी सन 1626 मध्ये. जहांगीरच्या मृत्यूनंतर मोगल दरबारात सत्ता संघर्ष सुरू झाला. अखेरीस या सत्ता संघर्षात विजय होऊन कोणी दिल्लीची गादी मिळवली? तर दिल्लीची गादी मिळवली शहाजहान याने. शहाजहानने इसवी सन 1631 आणि 1632 मध्ये हुगळीच्या कोणत्या परकीय सत्तेचे दमन करण्यात यश मिळवले? तर ती होती पोर्तुगीज. पोर्तुगीजांचे त्यांनी दमन करण्यात यश मिळवलं. शहाजहानचे अगोदरचे नाव काय होते? तर शहाजहानचे अगोदरचे नाव होते खुर्रम. नेक्स्ट आपण पाहूयात की शहाजहान हा मनुष्य व राज्यकर्ता अशा दोन्ही दृष्टींनी अपयशी ठरला होता, पण त्याच्या दरबाराचा झगमगाट व त्याने बांधलेल्या इमारतींचे, विशेषतः ताजमहालाचे अप्रतिम सौंदर्य यामुळे जगाने त्याच्या कारकिर्दीला मोगल इतिहासातील सुवर्णयुग असे समजण्याची चूक केली. असे विधान कोणी केले आहे? तर असे विधान केले आहे डॉक्टर V.A. स्मिथ यांनी. शहाजहान पूर्वी हिंदुस्थानच्या कोणत्याही बादशहाने आपल्या साम्राज्यातील शहरे, राजवाडे, मशिदी, बगीचे, भव्य इमारती, कालवे इत्यादींना सुशोभित करण्यात इतका पैसा खर्च केला नव्हता. हे विधान कोणी केलेले आहे? तर हे विधान केले आहे डॉक्टर ईश्वरी प्रसाद यांनी. शहाजहानच्या दरबारी अनेक विद्वान पंडित होते आणि खालीलपैकी कोणता विद्वान त्यांच्या दरबारात नव्हता? तर शहाजहानच्या दरबारात अनेक विद्वान पंडित होते. त्यांची नावं होती अब्दुल हमीद लाहोरी, अरमन काजविनी, शेख बहलोल कादरी. तर बिरबल हा त्यांच्या दरबारातला विद्वान पंडित नव्हता. कोणत्या मोगल बादशहाने 1 कोटी रुपये खर्च करून एक रत्नजडित सिंहासन बनवले होते? हेच ते सुप्रसिद्ध मयूर सिंहासन होय. सो हे बनवलं होतं शहाजहान यांनी. कोणत्या मोगल बादशहाने आपल्या बापाला कैदेत टाकून आणि आपल्या भावांना ठार मारून गादी मिळवली होती? सो याचं करेक्ट आन्सर आहे औरंगजेब. औरंगजेबाने आपल्या वडिलांना सुद्धा ठार मारलं होतं. आपल्या वडिलांना कैद करून भावांना ठार मारूनच गादी मिळवली होती. सो फ्रेंड्स, नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण पाहूयात विजयनगर आणि बहामनी साम्राज्य याच्याशी रिलेटेड महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर. याच्या अगोदर मी आधुनिक भारताच्या इतिहासा रिलेटेड काही क्वेश्चन आणि आन्सर चे सेशन्स आहेत, आपले जे लेक्चर्स आहेत ते अपलोड केलेले आहेत. सो चॅनेलला व्हिजिट करा. लेक्चर्स तुम्हाला नक्की आवडतील. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आहे. कमीत कमी वेळात तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. सो लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि be happy, stay healthy, stay safe. Thank you so much. Bye.